नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. नियतीने डाव साधला, कुमरलमधील राहुलचा अपघातात जीव गेला. प्रभाकर सावंतांकडे डायरेक्ट कारवाईची हिंमत नाही, संजीव परब यांचा टोला. आणि कोकणात गणेशोत्सवात बदलत्या ट्रेनची लाट. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी शहरातील सार्वजनिक गणपती खास आकर्षण ठरलेत. पाहूयात. सावंतवाडी शहरासह ग्रामीण भागातील 11 दिवसांच्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत वाजत गाजत निरोप देण्यात आला. गणेश भक्तांच्या जल्लोषात ठिकठिकाणी थाटामाटात विसर्जन करण्यात आलं. शहरात 11 दिवसांच्या गणपतीचं वाजत गाजत मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलं. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, चिताराळी व नगर परिषद व्यापारी संकुल येथील सार्वजनिक गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी साकारण्यात आलेले आकर्षक चलचित्रीय देखावे खास आकर्षण ठरले. ढोलपथक, महिला व युवकांच्या कार्यक्रमांनी विसर्जन मिरवणुकीचं लक्ष वेधलं होतं. घरगुती गणपतींना देखील फटाक्यांच्या आतषबाजीसह वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं असं मंत्र दुमदुमून गेला होता. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं वचन घेत जड अंतकरणानं निरोप देण्यात आला. शहरांप्रमाणे ग्रामीण भागातही बाप्पांच्या विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. तलाव, नदी, ओहोळ आदी ठिकठिकाणी गणेश मूर्तींचं मोठ्या प्रमाणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी गणरायाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते.
तिलारी शेटवेवाडी इथं दुचाकी व बोलेरो पिकअपमध्ये झालेल्या भीषण अपघातात कुमरल धनगरवाडी येथील 20 वर्षीय युवक राहुल दिलीप वरग हा जागीच ठार झाला। रविवारी दुपारी तिलारीत पर्यटन करून सहकारी मित्रांसोबत माघारी परतताना सायंकाळी 4च्या सुमारास त्याच्यावरती काळानं घाला घातला। तिलारीत पर्यटन करून सहकारी मित्रांसोबत 3 दुचाकीनं माघारी परतत असताना राहुल दिलीप वरग याच्या दुचाकीची तिलारी चंदगडच्या दिशेने जाणाऱ्या बोलेरो पिकअपला जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला। या अपघातात राहुलच्या डोक्याला गंभीर इजा होऊन मोठा रक्तस्राव झाल्यानं तो जागीच गतप्राण झाला। मात्र या अपघातात राहुल सोबत दुचाकीवर मागे बसलेला त्याचा मित्र सुदैवानं बचावला आहे। त्यालाही डोक्याला मार बसला आहे। त्याला उपचारांसाठी पुढे हलवण्यात आले आहे। दरम्यान या अपघातानं तिलारी दोडामार्ग राज्यमार्गावरील वाहतूक अर्धा ते पाऊण तास ठप्प राहिली। घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यावर तातडीने अँब्युलन्स व मृत जखमींना नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आलं। दरम्यान या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्यानं घाबरून बोलेरो पिकअप चालकानं घटनास्थळावरून पलायन केलं। या अपघाताचं वृत्त समजताच अनेकांनी तिलारीकडे धाव घेतली आहे। घटनास्थळी अधिक तपासासाठी आपल्या टीमसह दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे हे रवाना झाले आहेत। गणेशोत्सवादरम्यान कोकणातील गावादाता फुगड्यांची जागा सोशल मीडियावरील ट्रेंडने घेतल्याचं चित्र आहे। पूर्वी रात्रभर चालणाऱ्या पारंपरिक कार्यक्रमांऐवजी आजच्या तरुण पिढीनं गणपतीसमोर व्हायरल गाण्यांवरती रील्स बनवण्याला प्राधान्य दिलं। त्यामुळे कोकणातील पारंपरिक संस्कृती हरवते का असा प्रश्न निर्माण होतोय। पाहूयात। आजच्या डिजिटल युगात प्रत्येक हातात मोबाईल आणि इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे जीवनशैलीत मोठे बदल झाले आहेत। त्यात बदलाचा प्रत्यय यंदाच्या गणेशोत्सवात कोकणातही आला। गणपतीसमोर भजन आरती, महिलांच्या फुगड्या आणि ओव्या हा कोकणी गणेशोत्सवाचा अविभाज्य भाग आहे। मात्र यावर्षी अनेक ठिकाणी तरुणाई डीजेच्या तालावरती आणि सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या गाण्यांवरती नाचताना आणि रील्स बनवताना दिसली। एका व्हायरल गाण्यावरती रील्स बनवण्याचा ट्रेंड सुरू झाल्यावर अनेक गावांमध्ये तरुणांनी त्यावरती थिरकायला सुरुवात केली। यामुळे पारंपरिक कोकणी मनोरंजन आणि संस्कृती कुठेतरी मागे पडत असल्याचं दिसतंय। पूर्वीच्या काळी रात्रभर महिलांच्या फुगड्या, ओव्या आणि पारंपरिक खेळांनी गावात एक वेगळंच चैतन्य निर्माण व्हायचं। घरातील सर्व लोक एकत्र येऊन या कार्यक्रमांचा आनंद घेत असत। यामुळे आपापसातील संबंध अधिक दृढ होत होते। आज मात्र सोशल मीडियाच्या प्रभावामुळे एकत्र बसून गोष्टी करण्यापेक्षा प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे। या नवीन ट्रेंडमुळे गावातील गावपण आणि जुनी प्रथा हरवत चालली आहे असं काहीच चित्र पाहायला मिळालं। स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। रानबांबुळी या ठिकाणी अपघात झालेला आहे। अपघातामध्ये आराम बस आणि मोटरसायकल अशामध्ये अपघात झालेला आहे। हा अपघात एवढा भयानक होता। हे एक वळण आहे आणि या वळणावर हा अपघात झालेला आहे। या अपघातामध्ये वराड मालवण तालुक्यातील जे वराड आहे, हा वराड येथील गणेश चंद्रकांत घोगळे हा 28 वर्षाचा तरुण मृत्युमुखी पडलेला आहे। अजूनही अपघात झाल्यावर साधारण अर्धा तास होऊन गेलेला आहे, अर्धा ते पाऊण तास।
मात्र अजूनही मृतदेह उचललेला नाही आहे. जोपर्यंत ही जी आराम बस आहे, हा आराम बस चालकाकडनं कोणतंही ठोस आश्वासन मिळत नाही नुकसान भरपाई संदर्भात, तोपर्यंत आम्ही मृतदेह जागेवर हटवणार नाही असा पवित्रा येथील लोकांनी घेतलेला आहे, ग्रामस्थांनी घेतलेला आहे. त्यामुळे आपण रस्त्यावर पाहत आहोत की प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथे ग्रामस्थही आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचाही बंदोबस्त कडक ठेवण्यात आलेला आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात आहेत, वाहनं या मार्गाने मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत आणि खूप मोठी अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. ही जी बस आहे, आराम बस आपल्याला पाहायला मिळेल. या अपघातानंतर आराम बस रस्त्याच्या बाजूला जाऊन कोलमडली आहे. त्या अपघातामध्ये आराम बसमधील काही प्रवासी जखमी झालेले आहेत, तर मोटरसायकल स्वराच्या पाठीमागे असलेली एक मुलगी तीही अपघातात जखमी झालेली आहे. त्या सर्वांना जिल्हा रुग्णालयात घेऊन गेलेले आहेत आणि तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आपण पाहू शकतो हा झालेला अपघात. इथे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याचे PI शेखर लवे, त्याचबरोबर इथले सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपाचे भाई सावंत हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर या परिसरातील सर्व ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. होय, ही जो मृतदेह आहे तो अजूनही आपण पाहतोय, जो मार्गावरच ठेवलेला आहे झाकून, तो मृतदेह आहे. अजूनही तो उचललेला नाही आहे. जोपर्यंत अपघात झालेला आहे तर अपघातधारक वाहन चालकाकडनं ठोस असं काही नुकसान भरपाई संदर्भात काही मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उचलणार नाही मृतदेह असा पवित्रा येथील लोकांनी घेतलेला आहे. वैभववाडी तालुक्यातील 11 दिवसांच्या गणपतींचं शनिवारी मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात विसर्जन पार पडलं. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावरती आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पांना निरोप देण्यात आला. कोलगाव ITIच्या ठिकाणी पडलेलं भगदाड अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बुजवण्यात आलं. प्रवासी स्थानिकांच्या जीवितास त्यामुळे धोका निर्माण झाला होता. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून याची दखल घेत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. अखेर आज हे भगदाड बुजवत रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला. प्रवासी स्थानिकांना या भगदाडाचा नाहक त्रास होत होता. यामुळे एकेरी वाहतूक सुरू असल्यानं लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. याबाबत कोकण साधने वृत्त प्रसारित केल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून त्याची दखल घेत तात्काळ कार्यवाहीचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. यानंतर आजही दोन्ही भगदाडं तात्काळ बुजवून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला. यामुळे स्थानिकांसह प्रवाशांतून समाधान व्यक्त केले जात आहे. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे कोलगाव ITI जवळ
जे भगदाड पडलं होतं ते आज अखेर बुजवण्यात आलं। याबाबतचं वृत्त प्रसारित केल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून सुद्धा याची दखल घेत तात्काळ सार्वजनिक बांधकामला यावर कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानंतर आज ही दोन्ही जी भगदाड आहेत ती बुजवण्यात आली। ह्या भगदाड पडल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकामला 1 महिना लक्ष न दिल्यामुळे वाहतुकीस अडथळा होत होता आणि अपघात होण्याची शक्यता होती, कोणाचा तरी जीव गेला असता। आणि हेच वृत्त आमच्या माध्यमातून मांडण्यात आलं होतं। एवढंच नव्हे तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा जो आंदोलनाचा इशारा या निमित्तानं देण्यात आला होता, स्थानिक असतील प्रवासी असतील यांच्याकडनं रोष व्यक्त करण्यात आला होता आणि याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं आज हे काम पूर्णत्वास आणलेलं आहे। त्यामुळं स्थानिक असतील प्रवासी असतील सर्वांमधलं याबद्दल समाधान व्यक्त होताना पाहायला मिळत आहे। गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात देवगडमधील 11 दिवसांच्या बाप्पांना निरोप देण्यात आला। देवगड इथं ठिकठिकाणी 11 दिवसांच्या बाप्पांचं मोठ्या थाटात विसर्जन करण्यात आलं। आणि बाबा
कणकवलीत अनंत चतुर्दशी दिनी गणरायांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला.
अकरा दिवसांच्या पाहुणचारानंतर गणपती बाप्पा आपल्या गावी गेलेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात कोकणातील प्रत्येक गावात विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. पाहुयात कुडाळमधील काही दृश्य. अकरा दिवस भक्तिभावानं पूजन केलेल्या बाप्पांचं शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं परिसर दणाणून गेला होता. रात्री उशिरापर्यंत विसर्जन मिरवणूक सुरू होती. विसर्जनस्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पाहूयात.
कोकणचा महाउत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणेश चतुर्थीला 27 ऑगस्टपासून सुरुवात झाली. कोकणात 1, 5, 7, 11, 18, 21 अशा पद्धतीनं गणपती विसर्जन करण्यात येतं. या दिवसात गणेश भक्त मनोभावे आपल्या बाप्पाची सेवा करतात. या कालावधीत आरती, भजन, महिलांच्या फुगड्या खेळून गणेश भक्त हा महाउत्सव साजरा करतात. या गणेशोत्सवानिमित्तानं घराघरात नातेवाईक, मित्रमंडळींची गाठभेट झाली. लहान थोर मंडळींसह सर्वत्र चैतन्याचं वातावरण होतं. यावर्षी 5 दिवसात पावसांच्या सरीवर सरी कोसळल्यानं गणेश भक्तांसह साखरमान्यांच्या आनंदावरती विरजण पडल्याचं दिसत होतं. 1, 5, 7 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर शनिवारी 11 दिवसांच्या गणपती बाप्पांना अनंत चतुर्दशी दिवशी निरोप देण्यात आला. दुपारपासूनच घरोघर आरती सुरू झाल्या आणि त्यानंतर बाप्पांना निरोप देण्याची तयारी सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांची आतषबाजी आणि पारंपरिक वाद्यांच्या सहाय्यानं सुरू असलेल्या आरतीनं विसर्जन मिरवणूक सुरू झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांची फुगडी तर आरतीच्या ठोक्यावर वाजत गाजत मूर्ती किनाऱ्यावरती नेण्यात आल्या. नदी, नाले, समुद्र या ठिकाणी मूर्ती विसर्जन ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अर्धा तास टाइमपास करणार नंतर पळणार.
जिल्ह्यातील सर्व बाजारपेठ तसंच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केलं होतं. पावसानं सुद्धा विश्रांती घेतल्यानं विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पडली. 11 दिवस गणपतीची सेवा चाकरी केल्यानंतर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची केलेली कारवाई हे त्यांचे विचार नसून त्यांच्या नेत्यांचे विचार आहेत. प्रभाकर सावंत यांच्याकडे डायरेक्ट कारवाई करण्याची हिंमत नाही. त्यांना निलंबने करायची असतील तर त्यांच्या पेनातील शाईसुद्धा भविष्यात कमी पडेल असा जोरदार टोला शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी हाणलाय. पाहूयात. प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे, पण मला वाटते त्यांचे विचार नाही आहेत. एक म्हणजे दुसऱ्याचे विचार आहेत, अन्य त्यांच्या नेत्यांचे विचार असतील. कारण प्रभाकर सावंतांकडे एवढं डायरेक्ट बोलण्याची किंवा डायरेक्ट कारवाई करण्याची मला वाटत नाही की त्यांच्यात हिंमत आहे आणि ते असं करतील. मी सांगू इच्छितो, त्यांना जर निलंबन करायचं असेल तर मला वाटतं त्यांच्या पेनातली शाई सुद्धा भविष्यात कमी पडेल एवढं त्यांना निलंबन करावी लागतील असं या ठिकाणी मला सांगायचं. सावंतवाडी शहरातील सर्वोदय नगर परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत एकाच रात्री 4 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न केला असून त्यापैकी 2 ठिकाणी चोरी करण्यात ते यशस्वी झाले आहेत. या घटनांमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करून तपास सुरू केला आहे. पहाटे 4 ते 6च्या दरम्यान या घटना घडल्याची शक्यता आहे. चोरट्यांनी सर्वोदय नगरमधील 4 घरांना लक्ष्य केलं. शिक्षक कॉलनीतील रघुनाथ गवज यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केलं. चोरट्यांनी घरातून 5,000 रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. तसंच गोल्डन बेली बिल्डिंगमधील ज्ञानेश्वर यशवंत पाटकर यांच्या रूमचे कुलूप तोडून कपाटातील 25,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. या व्यतिरिक्त शिरोडा नाका येथील दुर्वांकूर अपार्टमेंटमधील चंद्रकांत निगुडकर यांच्या फ्लॅट क्रमांक 3 आणि मनोदय अपार्टमेंटमधील महेश बागवे यांच्या रूम क्रमांक 202 मध्ये चोरीचा प्रयत्न झाला. मात्र इथं चोरट्यांना काही हाती लागलं नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, उपनिरीक्षक माधुरी मुळीक, उपनिरीक्षक लोहकरे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे करत आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नियतीने डाव साधला, कुमरलमधील राहुलचा अपघातात जीव गेला. प्रभाकर सावंतांकडे डायरेक्ट कारवाईची हिंमत नाही, संजू परब यांचा टोला. आणि कोकणात गणेशोत्सवात बदलत्या ट्रेनची लाट. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.